कधीतरी सावधान आपण राहायला पाहिजे, नाहीतर भूत आपल्याला कधी मारून टाकेल याचा आपल्याला पत्ता लागणार नाही. आजची आपली कथा आहे, इथे पाणी पिण्यास मनाई आहे. पण आपले काही कथा असतील तर मलाही इंस्टाग्रामवर नक्की कळवा. प्रशांत, तुमच्या आमच्यासारखाच एक साधारण 30 वर्षाचा मुलगा असेल. अर्थात मी 30 वर्षाचा नाही, पण प्रशांत होता. रात्री गाढ झोपेत असताना साधारण 10:30-11 वाजता त्याला एक फोन आला. अहो काका, बोला ना. एवढ्या रात्रीचा फोन? आणि त्याच्या काकांनी त्याला सांगितले, हे बघ, उद्या तेच शहराकडची ती जमीन, तिकडचं अचानक काम सुरू करणार आहे, म्हणून आपल्या छोट्या ट्रकामधनं जाऊन वाळून हे, आणि हो, राहिलेले पैसे आण. जास्त नाही रे, रात्रीचा 2:30-3 पर्यंत येशील, जा. अहो काका, पण तेवढ्यात काकांनी फोन ठेवला. काका हे थोडे रागीट स्वभावाचे, म्हणून त्यांची ही गोष्ट टाळता येत नव्हती. मग काय, प्रशांतनी त्या ट्रकामध्ये साथीदारांच्या मदतीने मिळून वाळू भरली. आणि साथीदारांचे खरं तर काम नव्हते की ते त्याच्यावर येणार, तेही थकले होते, म्हणून प्रशांतने ठरवले की एकट्यानेच जायचे आणि ती वाळू ही पोचवून यायचे. आई येतो ग. झोप आलेल्या त्या अवस्थेमध्ये प्रशांत बोलला आणि निघाला. 12-12:30 वाजले असतील. मोठे मोठे गाणे लावून कशी तरी झोप ही नियंत्रणामध्ये ठेवून 60-70 या वेगाने प्रशांत आपला तो छोटासा ट्रक हा नेत होता. शेवटी गाणे ऐकून वैताग आला, म्हणून रेडिओ हे बंद केले आणि मोबाईल मध्ये मॅप बघू लागला. मॅप प्रमाणे त्याला कुठेतरी रस्ता हा मोठा वाटत होता, म्हणून त्याने आपल्या एका मित्राला फोन लावला आणि रस्ता विचारला. त्यात त्याने शॉर्टकट सांगितले आणि बस, प्रशांत खुश. प्रशांतने त्या हायवेवरनं तशीच डावीकडे आपली गाडी वळवली आणि त्या सुमसाम रस्त्यावरनं घेऊ लागला. अर्थात त्या रस्त्यावर दगड झाडं हे होतेच, पण हळूहळू करून तो निर्मनुष्य रस्ता होऊ लागला. कुठेतरी प्रशांतच्या मनामध्ये भीती पसरली होती आणि त्याला घाम येऊ लागला होता. आधीपासूनच त्याला घाम हा जास्त येत होता आणि त्याचमुळे तो खाली काहीतरी शोधू लागला. हाताला ती वस्तू जाणवली नाही आणि ब्रेक लावला. अरे यार, शेट, पाण्याची बॉटल आणायचीच विसरली, प्रशांत बोलला. आता काय, इथे तर कुठलं दुकानही नाही. प्रशांत स्वतःलाच बोलत होता आणि कोसत होता. चला, आता प्रवास असाच करायला लागेल. पण सांगितल्याप्रमाणे त्या रस्त्याचा अंत होत नव्हता आणि प्रशांत असंच पुढे जात होता आपल्या ट्रकावर. जरा जास्तच मोठा रस्ता दिसतोय, चूक केली झाली इथे आहोत. आणि प्रशांतची ताण ही वाढू लागली होती आणि त्याचा गळा हा पूर्णपणे सुकू लागला होता. तो स्वतःला कोसत होता. काल एवढ्या रात्रीचं, पुढच्या वेळेपासून तर काकांना मी बोलणारच आहे, जाऊ दे, मला एवढी ताण लागली. पण कळत न कळत त्याची नजर ही उजवीकडे गेली आणि त्याला काहीतरी चमकताना दिसले. त्याने स्पष्ट नजर टाकली आणि आपला टेम्पो हा थोडासा जवळ नेला तर त्यांनी पाहिले की तिकडे त्याला पाण्याचा तलाव दिसत होता. त्याला एवढा आनंद झाला की त्याला व्यक्त करता येत नव्हते. चला, काहीतरी चांगलं झालं आतापर्यंत. ह्या रस्ता चुकलो, पण आता पहिलं काम हे इथे चांगलं झालेलं आहे. त्याला आनंद झाला आणि त्याने त्याचा तो ट्रक हा तिथे जवळ नेला. थोडा लांब थांबवला आणि हळूहळू जवळ जाऊ लागला आणि त्याने त्याचे पाय हे पाण्याजवळ घातले आणि पाय धुवून, तोंड धुवून पुन्हा थोडंसं लांब जाऊन तेच पाणी घेऊन तो पिऊ लागला. चला, बरं झालं,
आता कुठेतरी माझी ताण विझली. प्रशांत बोलला, तो मागे वळणार, पण त्यांनी पाहिले की साधारण एक 60 ते 70 वर्षाचा माणूस हा खाली वाकून पाणी पित आहे आणि तो थोडासा तलावाचा जास्तच आतमध्ये होता. पाणी पिण्यासाठी एवढं आत कशाला जायचं? प्रशांत बोलला. स्पष्ट दिसत होते की त्यांनी डोक्यावर सफेद कलरचा पेठा बांधला होता, सफेद कुर्ता घातला होता आणि या अवस्थेमध्ये तो पाणी पिण्यात व्यस्त होता. प्रशांतला कुठेतरी त्याची काळजी वाटली म्हणून तो तसाच थांबला त्यांना पाहत. साधारण अर्धा मिनिट झाला असेल, 1 मिनिट झाला असेल आणि बघता बघता 2 मिनिटं झाले, पण तो माणूस तसाच पाणी पिण्यात व्यस्त होता. आणि बघता बघता आता 5 मिनिटं झाले, पण त्याची ताण काही भागत नव्हती. आणि शेवटी प्रशांतने आवाज दिलाच, बाबा ओ बस की, किती पाणी पिणार, या माग, नाहीतर आता पाणी खेचून जाईल तुम्हाला. त्या माणसाने त्याचे ऐकले नाही आणि तो तसाच पाणी पिण्यात व्यस्त होता. बघता बघता पुन्हा काही वेळ गेला आणि प्रशांतने पुन्हा आवाज दिला, अहो बाबा तुमची तब्येत तर ठीक आहे ना, अहो ऐकताय काय? प्रशांत हळूहळू पुढे जाऊ लागला त्या तलावाच्या आतमध्ये. हळूहळू करून गुडघ्याच्या वरती पाणी येऊ लागले आणि जवळजवळ आता पोटापर्यंत पाणी आले होते. आणि त्या अवस्थेत ते त्या बाबाच्या खांद्यावर हात ठेवला. अहो बाबा काय हे, किती वेळ पाणी पिणार? त्या माणसाने नजर मागे टाकली आणि प्रशांत हा जण हवेत उडून गेला असं झाले. तो 10 पावले मागे गेला आणि तसाच हा त्यांच्याकडे बघत राहिला. तो बोलत होता, कोण आहे तू, कोण आहेस तू? त्यांनी पाहिले की ते माणसाचे तोंड हे घासले होते, दात हे तुटले होते, तोंडातून रक्त येत होते आणि डोळे हे फुटले होते. प्रशांतला मोठा सदमा लागला होता. प्रशांत तसाच हळूहळू करत त्या तलावाच्या बाहेर येत होता, पण जणू काही त्या माणसाचे भूत त्याला आत ओढत होते. प्रशांत जोरजोरात ओढत होता, पण आता काहीच कामी येत नव्हते. पण याही अवस्थेत प्रशांत हा त्या तलावाच्या बाहेर आला आणि त्या रेतीमध्ये पडला. हे काय बघितलं मी, हे काय होतं? प्रशांत पुन्हा त्या भयभीत अवस्थेत उठला आणि पाहू लागला तर समोर कोणी नव्हते. अरे असं कसं असेल? प्रशांतने आपले डोळे चोळले आणि पुन्हा आपल्या ट्रकमध्ये पळत गेला आणि तो ट्रक चालू केला. काहीतरी गडबड आहे, नक्कीच गडबड आहे. प्रशांतने आपला ट्रक ओळवला आणि पुन्हा रस्त्याच्या दिशेने घेऊ लागला. सहज नजर हे बॅक मिरर मध्ये टाकली आणि पाहिले की तो माणूस हा बुडत आहे आणि मागून वेदनादायक आवाज येत होता, मला वाचवा, वाचवा मला वाचवा, वाचवा मला. हा आवाज फार विचित्र होता. प्रशांतने पुन्हा एकदा आपले ट्रक थांबवले आणि ट्रकामधनं उठणार नंतर त्याला आठवले की त्याचा तो चेहरा नाही, हा माणूस असू नाही शकत, नक्कीच नाही. प्रशांतने आपल्या ट्रकचा वेग तसाच ठेवला आणि पुढे जाऊ लागला, पण तो आवाज तसाच ऐकू येत होता, मला वाचवा, वाचवा. तोच कच्चा रस्ता हा पुन्हा आला आणि प्रशांतने सुटकेचा श्वास घेतला. वाचलो बाबा, हे काय भयंकर मी पाहिले. पण आता प्रशांतभर जे होणार होते त्याची त्यांनी कल्पना केली नव्हती. प्रशांतला समोरून काहीतरी चमकताना दिसले आणि हळूहळू ते जवळ येता स्पष्ट दिसले की ते भयभीत आत्मा, त्या माणसाचे ते भूत हे त्याला बघून
हात दाखवत आहे आणि मदत मागत आहे. तो पूर्णपणे भिजलेला होता. प्रशांत फार घाबरला आणि त्याने त्याचा ट्रक तसाच पुढे ठेवला आणि हळूहळू करून ट्रक मध्ये वरतून पाणी गळायला चालू झाले. हे काय होतंय? अरे हे काय होतंय? प्रशांत बोलला. आता पाणी अक्षरशः त्याच्या पायापर्यंत झाले होते. प्रशांतला चिंता सतवली, पण आता ट्रक थांबवून चालणार नव्हते. गुडघ्यापर्यंत पाणी आले आणि शेवटी पूर्ण ट्रकामध्ये पाणी भरले. ट्रक चालूच होता. त्याला समजत नव्हते की त्याच्यावर काय होतंय. श्वास घेणे कठीण झाले आणि त्या ट्रकाच्या केबिन मध्ये प्रशांतची सहज नजर ही डावीकडे गेली आणि त्याने पाहिले की तो भयभीत आजोबा त्याच्याकडे पाहून एक क्रूर हास्य देत आहे. कसा बसा त्यांनी आपल्या त्या ट्रकाचा दरवाजा उघडला आणि बाहेर पडला. त्यावर ते पाणीही त्याच्यावर पडले. हे काय होते माझ्यावर? प्रशांत हा तसाच पळत राहिला. त्याला समजत नव्हते की काय होत आहे. आणि तो म्हातारा हा त्या क्रूर आवाजामध्ये बोलू लागला. आणि प्रशांतला काहीतरी आठवले आणि पुन्हा त्याने ते धाडस केले. तो तसाच त्या ट्रक कडे जाऊ लागला आणि ट्रकच्या केबिन मध्ये जाऊन काहीतरी शोधू लागला. त्या भूताने प्रशांतचा हात पकडला आणि बोलला, स्वतःहून मरणाच्या दारात आलास का रे? प्रशांतने तीच नजर त्याच्याकडे पाहिली आणि पुन्हा एकदा काहीतरी शोधू लागला. तो भयभीत आजोबा पुन्हा ओरडला, मला कोणी नाही वाचवलं, मी पण नाही तुला जिवंत सोडणार. आणि प्रशांतचा गळा दाबणार. तेवढ्यात प्रशांतने काहीतरी त्याला दाखवले आणि तो किळसवाने आवाजात ओरडू लागला. कारण की प्रशांतच्या हातामध्ये मारुतीरायाची एक मूर्ती होती. ते भूत जणू काही लांब फेकले गेले आणि प्रशांत हे तसेच ते ट्रक चालू केले आणि आपला ट्रक आता अगदी वेगवान गतीने घेऊ लागला. प्रशांतने मागचा पुढचा कसलाच विचार केला नाही आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्येच तो मेन हायवेला लागला. त्याला आश्चर्य वाटत होते की साधारण अर्धा तासाचा रस्ता ज्यामध्ये त्याला 2 तास फिरावे लागले ते आता 10 मिनिटात संपले. हायवे संपताच पुढे एक धाबा लागला. प्रशांत खाली उतरला आणि त्यांनी पाहिले की धाब्यामध्ये कोणतरी मालक होते. तो त्याच्याकडे गेला आणि बोलला, हो भाऊ, काही कापड वगैरे आहे का? मी भिजलोय. तसंच तो धाब्यातला मालक बोलला, एवढ्या रातच्याला पिऊन आलास की काय आणि मला का उठवलं? आणि त्या धाब्याच्या मालकाने पूर्णपणे प्रशांतकडे बघितले आणि बोलला, तू नक्कीच पिऊन आलेला आहे. कुठं भिजलायस तू? प्रशांतने स्वतःकडे नजर टाकली आणि पुन्हा एकदा आपल्या ट्रकाकडे नजर टाकली तर तो ओले नव्हतेच. तो भिजलाच नव्हता. त्या ढाब्याच्या मालकाने विचारले, काय झालंय सांग. घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि ढाब्याचा मालक बोलला, हो, तुझ्याबरोबर जे झालंय ते सत्य. साधारण आजपासून 10-1 वर्ष आधी एक म्हातारा माणूस इथून चालत जात होता. काही गावगुंडांनी त्याला पकडले आणि बेदम मारले काही पैशासाठी आणि त्या तलावाजवळ टाकले. तो तिकडे बुडत होता, पण तिथून आजूबाजूच्या जाणाऱ्या गाड्यांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही आणि शेवटी तो बुडाला. आणि अगदी काही दिवसानंतर तो तिथे खूप लोकांना दिसू लागला. काहींच्या मते त्याच्या आत्म्याला शांती भेटली नाही, तर काहींच्या मते त्याने मरताना शपथ घेतली की कोणाला इथून जिवंत जाऊन देणार नाही.
तुम्ही मारुतीरायाच्या कृपेने वाचला हे तुमचे नशीब. इथून पुढे कधी इथून येऊ नका. असे बोलताच प्रशांत तिकडे रडू लागला आणि हॉटेल मालकाने त्याला पाणी दिले तर तो पाहून तिथून पळून गेला. कथा कशी वाटली, आवडली असेल तर मला नक्की कळवा, कमेंट करा आणि हो, इंस्टाग्रामवर मला नक्की फॉलो करा आणि सांगा कथा कशी वाटली. फेसबुक लिंक ही आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तिथेही फॉलो करा. तुमचे काही भयभीत कथा असतील तर नक्की सांगा. भेटूया पुढील भागांमध्ये.